स्वामी तिन्ही जगात आहे विना विकारी. केशव, पप्पा, पप्पा कारखान्यात नाही गेला. जात होतो, पण वाटेत तुझी इकडे येताना कार पाहिली आणि कारखान्यात जाण्याचा प्रयत्न केला. तसं मॅनेजरला कळवलंय, पाहिल. पप्पा, मला हा चषक मिळाला उत्तम शिबिरार्थ म्हणून. अरे वा, पिकनिकला जाऊन चषक म्हणजे सशाच्या शिकारीला जाऊन वाघाची शिकार करून आलास की काय? बर, कशाबद्दल हा चषक मिळाला? पप्पा, आम्ही पिकनिकला गेलो खरे, तेथे आम्हाला प्राध्यापक उमराणी सर भेटले. सतत 3 दिवस त्यांनी इंग्रजी आणि मानसशास्त्र या विषयावर लेक्चर दिला आणि